ओके, तर चला आता आपला नेक्स्ट टॉपिक आपण फक्त स्टार्ट करूया. आता आपलं 30 पर्यंत Yes, ma'am. झालं होतं. येस, आपलं 30 पर्यंत झालं होतं. आता त्याच्या पुढचं आपण बघूया. सो 31 नंबरला आहे कॉस्ट सेंटर आणि कॉस्ट कॅटेगरी. ओके, हा टॉपिक आपल्याला करायचा आहे, कॉस्ट सेंटर अँड कॉस्ट कॅटेगरी. मी लिहून घेते, एक फक्त 10 मिनिट्स मी पेंडिंग ठेवते त्याला. हा आपल्याला टॉपिक करायचा आहे, मेजर टॉपिक आहे तो. मी म्हणजे डिटेलमध्येच एक्सप्लेन करेल. ओके, त्याच्यानंतर आहे क्रेडिट लिमिट इन टॅली. येस, क्रेडिट लिमिट इन टॅली त्याचा आय थिंक मी कालच घेतलं का क्रेडिट लिमिट इन टॅली. येस, कालच मी तो टॉपिक घेतलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी सेंड करेल, क्रेडिट लिमिट इन टॅली. त्याच्यानंतर आहे डे Okay, बुक. madam. येस, डे बुक आहे आणि त्याच्या पुढे आहे रेंज, Alt प्लस F12. म्हणजेच काय, आपण फिल्टर लावतो आपल्याला सर्च करायचं असेल, जसं की नरेशन मधून एकदा सिलेक्ट केलं आपण, किंवा मग अमाऊंट दिली होती की एवढ्या अमाऊंटच्या वरच्या मला सगळ्या अमाऊंट व्ह्यू करायचे, त्याला आपण म्हणतो रेंज. आणि डे बुक म्हणजे काय, तर तुम्ही डे बुक मध्ये एका पर्टिक्युलर डेला तुम्ही ज्या ज्या वाउचर्स मधून एंट्री केले आहेत ते सगळं तुम्हाला डिस्प्ले होतं. ओके, म्हणजे मी सेल्स मध्ये केलंय, परचेस मध्ये केलंय, पेमेंट केलंय, रिसीट केलंय, मला कुठल्याही त्या म्हणजे ग्रुप्स मध्ये जायची गरज नाहीये. मी डे बुक मध्ये गेलं तर त्या पर्टिक्युलर डेजच्या मला सगळ्या एंट्रीज रिफ्लेक्ट होतील तिथं. ओके, सो दिस इज डे बुक आणि मग आहे रेंज. 35 नंबर आहे क्रिएट एक्स्ट्रा वाउचर इन टॅली. येस, क्रिएट एक्स्ट्रा वाउचर इन टॅली आपण कालच तो टॉपिक केला आहे. आपण सेल्स साठी, परचेस साठी, म्हणजे क्रेडिट सेल्स, कॅश सेल्स, त्याच्यानंतर आपण पेटी कॅश हे पेमेंट असे एक्स्ट्रा वाउचर्स क्रिएट केलेले होते. म्हणजे काय, तुम्हाला आता वाउचर्स जितके जितके दिलेले आहेत, जसे की पेमेंट, रिसीट, सेल, परचेस, कॉन्ट्रा, जर्नल, ते सोडून तुम्हाला अजून एक्स्ट्रा वाउचर्स क्रिएट करायचे आहेत. तर त्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन फक्त यूज करायचा आहे. मी स्क्रीन शेअर करेल परत एकदा. सो आपल्याला काय करायचं आहे, इथं एक्स्ट्रा वाउचर्स मला करायचे असतील सिलेक्ट, तर मी गेटवे ऑफ टॅलीला जाणार, अकाउंट्सला जाणार आणि इथं वाउचर टाईप आहे आणि त्यामध्ये मी क्रिएट म्हणणार. मला जे एक्स्ट्रा वाउचर क्रिएट करायचं आहे, आता सपोज मी इथं कॅश सेल्स घेते, अंडर सेल्स अकाउंट. ओके, येस. सो मी अकाउंटिंग वाउचर्सला गेले आणि सेल्सची की दाबली तर मला इथं सेल्स पण येणार, कॅश सेल्स पण येणार. म्हणजे मेन सेल्स तर जे माझे करायचे ते तर येणारच आहे, कॅश सेल्स पण येणार. हे फक्त एक्स्ट्रा वाउचर क्रिएट केले म्हणून तुमच्या अकाउंटिंग वरती कुठेही फरक पडणार नाही. हे इंटरनल पर्पज साठी आहे, तुमच्या फक्त चेकिंग साठी आहे. बाकी त्याचं काहीही अकाउंटिंगशी संबंध नाही. तुमच्या जशाच तशा सेल्सच्या एंट्रीज दिसणार, कारण आपण सेल्सचा लेजर सिलेक्ट केलेला आहे. ओके, येस. त्याच्यानंतर आहे नॉन अकाउंटिंग वाउचर्स, म्हणजे P&L आणि बॅलन्स शीट. हे आपण रोज बघत आलो आहोत. रोज आपण बघतोय की प्रॉफिट अँड लॉस व्ह्यू कसं करायचं आहे, बॅलन्स शीट व्ह्यू कसं करायचं आहे. प्रॉफिट अँड लॉस मध्ये परचेस अकाउंट दिसतात, मग डायरेक्ट एक्सपेन्स दिसतात आणि खाली इनडायरेक्ट एक्सपेन्सेस दिसतात. इथं तेच क्रेडिट साइड असते, ही डेबिट साइड असते आणि ही क्रेडिट साइड असते. क्रेडिट साइडला तुमचे सेल्स दिसतात, त्याच्यानंतर तुमची डायरेक्ट इन्कम दिसते आणि इनडायरेक्ट इन्कम दिसते. क्रेडिट म्हणजे येणारे पैसे, डेबिट म्हणजे एक्सपेन्सेस. ओके, डेबिट मीन्स ऑल एक्सपेन्सेस अँड लॉसेस, क्रेडिट मीन्स ऑल इन्कम अँड गेन. ओके, असा त्याचा अर्थ होतोय, तुमचा अकाउंटिंग प्रिन्सिपल असाच सांगतोय. सो क्रेडिट साइडला सगळी तुमची इन्कम जनरेट होते आणि डेबिट साइडला सगळी एक्सपेन्स जनरेट होते. त्याचबरोबर आपण बॅलन्स शीट कशी व्ह्यू करतो, तर बॅलन्स शीटचे पण ज्या ज्या गोष्टी आपल्याला मेजरली बघावे लागतात त्याचे मी फ्लो चार्ट्स दिले आहेत. जसं की करंट ऍसेट मध्ये कॅश इन हँड असतं, बँक बुक असतं. ओके, आपण लोन्स मध्ये तुमचे सिक्युअर्ड लोन्स येतात, अनसिक्युअर्ड लोन्स येतात. मी अनसिक्युअर्ड लोनचा टॉपिक फक्त लिहून ठेवते, एकदा एक्सप्लेन करेल मी अनसिक्युअर्ड लोन म्हणजे काय. त्याच्यानंतर तुमचं कॅपिटल अकाउंट येतं. कॅपिटल अकाउंट मध्ये बाकीच्या गोष्टी असतात, जसं की ड्रॉइंग्स असतात, इन्शुरन्स असतं, स्कूल फीज असते. देन तुमचं प्रॉफिट ट्रान्सफर केलेला आपल्याला दिसतो. करंट लायबिलिटीज मध्ये तुमचे सॅलरी क्रेडिटर्स दिसतात, ड्युटीज अँड टॅक्सेस असतात, त्याच्यानंतर प्रोव्हिजन्स असतात. या सगळ्या गोष्टी तुम्हाला करंट लायबिलिटीजला दिसतात. ओके, सो तुम्हाला कसं व्ह्यू करायचं आहे हे मी रोजच सांगत आली आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे, नॉन अकाउंटिंग वाउचर म्हणजे प्रॉफिट अँड लॉस आणि बॅलन्स शीट हे तुम्हाला व्ह्यू कसं करायचं आहे. ओके, सो त्याच्यानंतरचा आपला टॉपिक आहे येस कॉन्फिगरेशन. कॉन्फिगरेशन मध्ये यूज क्रेडिट और डेबिट, यूज सिंगल एंट्री और डबल एंट्री. येस, ते पण मी शिकवलं आहे कसं करायचंय. येस, सपोज मी अकाउंटिंग वाउचर मध्ये आहे. ओके, मी पेमेंट मध्ये जाते. पेमेंट मध्ये माझी ही सिंगल एंट्री मोड आहे. म्हणजेच काय, पेमेंट असू दे, रिसीट असू दे, अकाउंटला मला कॅश आणि बँकच द्यायचं आहे, पर्टिक्युलर्सला ते एक्सपेन्स किंवा इन्कमच द्यायचं आहे. म्हणजे मला काहीही तर डोकं चालवायचं नाहीये, पण तेच मला डेबिट आणि क्रेडिट मधून करायचंय. ओके, सो आपल्याला ऑप्शन काय, कॉन्फिगरेशन मध्ये जायचं. F12 इज अ की. यूज सिंगल एंट्री मोड फॉर पेमेंट, रिसीट, कॉन्ट्रा वाउचर. त्याला मी नो म्हणते आता आणि एक्सेप्ट करते. सो तुम्ही इथं बघाल की माझं काय आलंय, बाय
ओके, आता ते अकाउंट निघून गेलेलं आहे, बाय आणि टूचं ऑप्शन आलेलं आहे. पण मला बाय आणि टू मध्ये कळत नाहीये. जरी आपण लिहित असो सॅलरी पेड अकाउंट डेबिट टू कॅश और बँक, म्हणजे टू खाली, ओके, तिथं मला कॅश और बँक द्यायचं आहे, बट स्टील मला डेबिट आणि क्रेडिटचीच फक्त लँग्वेज कळते, तर तेही मी चेंज करू शकते. परत कॉन्फिगरेशन मध्ये जायचं आहे F12 मध्ये, आणि इथं आहे यूज क्रेडिट और डेबिट इन्स्टेड ऑफ टू और बाय, त्याला मी येस करायचं आहे. ओके, आणि मग मला बघा इथे डेबिट आणि क्रेडिट हे ऑप्शन मिळते. सो हे फक्त तुमच्या अकाउंटिंग पर्पज साठीच आहे की तुम्हाला जे इझी पडतंय ते, बाकी तुमच्या अकाउंटिंग वरती ह्याचा सुद्धा काहीही फरक पडत नाही. ठीक आहे. येस, त्याच्यानंतर Okay, आहे ma'am. येस मल्टिपल लेजर क्रिएशन आणि मल्टिपल ग्रुप क्रिएशन. ते पण आपण बघितलं आहे. मल्टिपल लेजर क्रिएशन म्हणजे अकाउंट्स इन्फो लेजर्स, आणि इथं सिंगल लेजर मधून क्रिएट न करता मल्टिपल लेजर मधून जायचंय. तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी असतील, भरपूर सारे लेजर्स ऍट अ टाइम बनवायचे असतील. मी ऑल आयटम्स घेते, नेम ऑफ लेजर टाकते, सपोज मिस्टर ABC अंडर सन्ड्री क्रेडिटर. ओपनिंग बॅलन्स असेल तर द्यायचा. त्याच्यानंतर एक्सपेन्स टाकते, सॅलरी टाकते अंडर इनडायरेक्ट एक्सपेन्स. त्याच्यानंतर ICICI बँक टाकते अंडर बँक अकाउंट. ओके, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लेजर्स तुम्हाला ऍट अ टाइम बनवायचे असतील तर तेव्हा तुम्ही ते मल्टिपल लेजर क्रिएशनचं ऑप्शन युज करू शकता. एकच लेजर बनवायचं असेल तर सिंगल लेजर क्रिएशनचा पण ऑप्शन तुम्ही युज करू शकता. ओके, आणि 40 नंबर आहे ओपनिंग स्टॉक एंट्रीज. येस, ओपनिंग स्टॉक एंट्रीज. ओपनिंग बॅलन्सेस आपण केलेले आहेत. आपल्याला कोणाचे ओपनिंग बॅलन्सेस घालायचे असतील तर ते आपण केलेले आहेत, पण अजून ओपनिंग स्टॉकच्या एंट्रीज आपण केलेल्या नाहीयेत. ओके, सो ओपनिंग स्टॉक एंट्रीज ह्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत. ठीक आहे, तर आता आपल्या या 30 to 40 नंबर पैकी त्यामध्ये कॉस्ट सेंटर आणि कॉस्ट कॅटेगरी आणि ओपनिंग स्टॉक एंट्रीज हे 2 टॉपिक राहिलेले आहेत. ओके, सो मी त्याचे व्हिडिओ लेक्चर Okay. सेंड करू का आज? तसं चालेल तुम्हाला? हो चालेल ना. हा, मग ठीक आहे. मग आता एक थोड्या Yes, yes, चालेल. हो हो. येस. मग कॉस्ट सेंटर आणि कॉस्ट कॅटेगरी आणि ओपनिंग स्टॉक एंट्रीज या दोघांचे मी व्हिडिओ लेक्चर सेंड करते तुम्हाला. ऑल राईट. येस. Yes, ma'am. आणि त्याच्यानंतर आपला 41 टू जे काही आता 65 म्हणजे आपले जे काही आता 15 टॉपिक्स आपल्याला रिव्ह्यू करायचे आहेत, मग ते आपण मंडेला करायचं एकदा रिव्ह्यू. आज एवढंच आपण बास करूया. हा चालेल ना. ओके, कारण कन्फ्युजन नको. फक्त तुम्ही पण काय करा, एकदा तो रिव्ह्यू करा. म्हणजे आपण जे आता केलंय ना त्याचा तुम्ही पण एकदा रिव्ह्यू करा की तुमचं पण ते Right. परफेक्टली झालंय का. येस. सो 40 Yes, ma'am. 40 नंबरच्या टॉपिक्स पर्यंत आपण कव्हर केलेलं आहे. त्यापैकी जे 2 टॉपिक्स आहेत आणि स्प्लिट आणि बॅकअप ह्याचा जो तुम्हाला व्हिडिओ हवा होता ते मी आज सगळं सेंड करते तुम्हाला. एकदा रिव्ह्यू करा आणि मग मंडेला आपण आपले टॉपिक्स कंटिन्यू करूया 41 to 65 पर्यंत. ऑल राईट. येस. Yes, ma'am. Yes. ठीक आहे, चालेल. देन वी विल स्टॉप फॉर टुडे. इट्स ओके. Yes, ma'am. Yeah. Yes. Okay. Chalo then. Have a Thank you. good day. Yeah. Bye. Yes. Thank you, ma'am. Yeah.